नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद नाईक. आपण पाहत आहोत इयत्ता 9वीचा विज्ञान, ज्याच्यामधील 16वा लेसन, ज्याचं नाव आहे अनुवंशिकता व परिवर्तन. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या सेशन मध्ये आपण पाहिलं की अनुवंशिकता म्हणजे काय. म्हणजेच काही कॅरेक्टर्स असतात, काही गुण असतात, जे आई वडिलांकडून म्हणजे पॅरेंट्स कडून नेक्स्ट जनरेशन म्हणजे मुलांकडे ट्रान्सफर होत असतात. त्याच्यामुळे आपल्या आवाजामध्ये किंवा चेहऱ्याची विविधता, आपला रंग वर्ण कसा असावा, आपली उंची किती असावी, ह्याचे काही गुणधर्म ठरत असतात. म्हणजे अशा प्रकारे अनुवंशिकतेच्या माध्यमातून कॅरेक्टर्स एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्सफर होत असतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या सेशनमध्ये पाहिलं, त्याचप्रमाणे आपण गुणसूत्र, गुणसूत्र म्हणजे आपल्या शरीरामध्ये, मानवी शरीरामध्ये 46 गुणसूत्र असतात. विविध प्राण्यांमध्ये ती संख्या वेगवेगळी असते, त्याच्याविषयी सुद्धा आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे गुणसूत्रांची रचना कशी असते, त्याविषयी सुद्धा आपण आधीच्या स्लाइड मध्ये बघितलेलं आहे, आधीच्या सेशन मध्ये पाहिलेलं आहे. गुणसूत्रांची संख्या आपण सांगितलं की 23 गुणसूत्रांच्या जोड्या मानवी शरीरामध्ये असतात, 22 ऑटोसोम्स म्हणजे समजात गुणसूत्रे, आणि शेवटची जी जोडी असते ती लैंगिक गुणसूत्रांची असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की गुणसूत्राची रचना. आता गुणसूत्राचा सेंटर कुठे आहे, त्याच्यावर त्याचे चार प्रकार पडतात, त्या चार प्रकारांविषयी आपण या सेशनमध्ये स्टडी करणार आहोत. त्याचप्रमाणे डीएनएचं स्ट्रक्चर कसं असतं, वॅटसन आणि क्रिक यांनी दिलेलं जे डीएनएचं स्ट्रक्चर आहे सर्पिलाकार, ते कसं आहे, त्याच्याविषयी सुद्धा आपण ह्या सेशनमध्ये स्टडी करणार आहोत. चला तर मग पाहूया अनुवंशिकता व परिवर्तन याच्यामधील सेशन दुसरा. आता बघा गुणसूत्रांचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, इथे चार प्रकार गुणसूत्रांचे पडत आहेत बघा. त्याच्यामध्ये पहिला आहे मध्य केंद्री म्हणजेच मेटासेंट्रिक. आता या गुणसूत्रात गुणसूत्र बिंदू मध्यावर असतो व हे व्ही या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. इथे गुणसूत्र बिंदू कुठे असतो, सेंट्रोमियर कुठे असतो, तर मध्यावर असतो, आणि ह्याचा आकार व्ही सारखा दिसतो. या सर्व स्लाइड आपण म्हणजे ह्याचा आकार जो दिसतो तो आपण पुढे बघणार आहोत. आता व्ही या इंग्रजी आकारासारखा असेल तर मध्य केंद्रीय आहे. या गुणसूत्रात भुजा समान लांबीच्या असतात, ज्याचा आकार व्ही सारखा असतो, इंग्रजी लेटर अल्फाबेट, आणि त्याच्या भुजा ज्या असतात त्या समान लांबीच्या. आता उपमध्य केंद्रीय सब मेटासेंट्रिक मध्ये बघा, या गुणसूत्रात गुणसूत्र बिंदू मध्याच्या जवळपास असतो, म्हणजे त्याचा सेंटर जो आहे त्याच्या जवळपास असतो, आणि त्याच्यामुळे ह्याची रचना इंग्रजी एल या अल्फाबेट सारखी झालेली असते, म्हणजे इंग्रजी मुळाक्षर एल, कॅपिटल एल आहे असं दिसतं. यात एक गुणसूत्र भुजा दुसऱ्यापेक्षा थोडी छोटी असते. इथे आपल्याला एल या अक्षरावरून दिसतंय की एक भुजा मोठी आहे आणि दुसरी भुजा छोटी आहे. तर तिसरा प्रकार आहे अग्रकेंद्री, याला अॅक्रोसेंट्रिक असं म्हटलं जातं. या गुणसूत्रात गुणसूत्र बिंदू टोकाजवळ गेलेला असतो. कुठे गेलेला असतो, तर एका एंडकडे गेलेला असतो, आणि हे इंग्रजी जे या मुळाक्षरासारखे दिसते. यात एक गुणसूत्र भुजा खूपच मोठी व दुसरी खूपच छोटी असते, कारण हा टोकाजवळ गेलेला आहे गुणसूत्र बिंदू जो आहे तो. त्यानंतर चौथा जो प्रकार आहे तो आहे अंत्यकेंद्री म्हणजे टेलोसेंट्रिक किंवा टिलोसेंट्रिक. या गुणसूत्रात गुणसूत्र बिंदू टोकाला असतो व हे आय या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. म्हणजे हे आय, जे स्मॉल आय दिसतो आपल्याला, वरचं होतं ते स्मॉल जे सारखं दिसत होतं, आता हे स्मॉल आय सारखा दिसतो, कारण याचा गुणसूत्र बिंदू एका टोकाला गेलेला आहे. यात एकच गुणसूत्र भुजा असते, म्हणजे आय मध्ये आपल्याला, अंत्यकेंद्री मध्ये आपल्याला एकच गुणसूत्राची भुजा दिसत आहे. अशा प्रकारे हे चार प्रकार आपण इथे पाहिले. त्या चार प्रकारांची पिक्चर आपण पुढल्या स्लाइड मध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, इथे घ्या, लक्ष द्या की काही सजीव आहेत त्यांच्यामध्ये गुणसूत्रांची संख्या वेगवेगळी असते. जसे की खेकड्यामध्ये 200 गुणसूत्र असतात, त्याच्यानंतर मक्यामध्ये 20 असतात, बेडूकमध्ये 26 असतात, गोलकृमीमध्ये 4, बटाट्यामध्ये 48, तर मानवामध्ये 46. म्हणजे याचा अर्थ या सगळ्या पेअरमध्ये असतात, म्हणजे समसंख्यांमध्ये असतात, आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची गुणसूत्र संख्या वेगळी असल्यामुळे त्या त्या सजीवाच्या पोटी त्याच प्रकारचा सजीव जन्माला येत असतो. बघा, सामान्यतः कायिक पेशीत गुणसूत्रांच्या जोड्या असतात. कायिक पेशी म्हणजे कुठल्या, तर आपले शुक्राणू आणि स्त्रीबीज म्हणजे ओवा, किंवा ज्याला आपण एक म्हणूया, हे सोडून ज्या काही पेशी आपल्या शरीरात असतात त्या सर्वांना कायिक पेशी किंवा सोमॅटिक सेल्स असं म्हणतात. या जोडीतील गुणसूत्रे आकाराने, आकार व रचनेने सारखी असल्यास त्यांना समजतं ते गुणसूत्रे. म्हणजे ही जी जोडी आहे गुणसूत्रांची जोडी, त्यांच्यामध्ये आकाराने जर सारखे असते किंवा रचना सारखी असेल तर त्यांना समजातीय गुणसूत्र किंवा होमोलॉगस क्रोमोझोम असं म्हटलं जातं. तर आकार व रचनेने सारखी नसली तर त्यांना विजातीय गुणसूत्रे म्हणजे हेट्रोलॉगस क्रोमोझोम असं म्हटलं जातं. लैंगिक प्रजनन करणाऱ्या सजीवांत गुणसूत्रांची एक जोडी अन्य जोड्यांपेक्षा वेगळी असते. म्हणजे लैंगिक गुण जेव्हा प्रजनन होतं, एक्स आणि वाय याचा जर आपण विचार केला तर वाय थोडा आखूड आहे,
पण एक्स च्या तुलनेत वाय थोडा अकुड असतो, म्हणजे त्यांची जोडी वेगळी असते. या जोडीतील गुणसूत्रांना लिंग गुणसूत्रे व अन्य गुणसूत्रांना अलिंगी गुणसूत्रे म्हणतात. म्हणजे शेवटची पेयर जी आहे आपल्यामध्ये 23वी पेयर ती लिंग गुणसूत्रांची आहे आणि ऑफस्प्रिंगचा सेक्स ठरवण्याचं काम या ही शेवटची जोडी ठरवत असते. इथे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे वेगळ्या प्रकारचे आकार बघितले होते त्यांच्याविषयी जाणून घेऊया आपण. मध्य केंद्रीय असेल तर व्ही आकाराचा आहे, उपमध्य केंद्रीय असेल तर एल आकाराचा आहे, उपकेंद्रीय असेल तर इंग्रजी जे आकाराचा आहे आणि अंत्यकेंद्रीय असेल तर आय आकाराचा. याच्याविषयी आपण ऑलरेडी आधीच्या स्लाइड मध्ये डिस्कस केलेला आहे. अशा प्रकारे हे गुणसूत्रांचे वेगवेगळे प्रकार असतात. आता पाहूया आपण डीएनए म्हणजे डी ऑक्सी रायबो न्यूक्लिक ऍसिड हा ज्याचा लॉंग फॉर्म आहे. गुणसूत्रे मुख्यतः डीएनए ची बनलेली असतात. म्हणजे सेल म्हणजे जो केंद्रक आहे न्यूक्लियस आहे त्याच्यामध्ये डीएनए असतो. इसवीसन 1869 साली श्वेत रक्त पेशींचा अभ्यास करताना स्विस जीव रसायनशास्त्रज्ञ फ्रेडरिक मिशर याने या अमलाचा शोध लावला. म्हणजे डीएनए या ऍसिडचा शोध कोणी लावला तर स्विस जीव रसायनशास्त्र फ्रेडरिक मिशर याने याचा शोध लावला. प्रथम हे अम्ल फक्त केंद्रकात सापडले म्हणून याचे नाव केंद्रक अम्ल न्यूक्लिक ऍसिड असे ठेवण्यात आले. ते पेशीच्या इतर भागातही आढळते. डीएनए चे रेणू विषाणू जीवाणूंपासून माणसांपर्यंत बहुतेक सरसजीवात आढळतात. बघा फ्रेडरिक मिशर यांनी याचा शोध लावलेला आहे. केंद्रात सापडल्यामुळे याला केंद्रक अम्ल असं म्हटलं गेलं. आता डीएनए चे रेणू जे आहेत ते विषाणूमध्ये व्हायरसमध्ये जीवाणू म्हणजे बॅक्टेरियामध्ये किंवा माणसांसारख्यात बहुतेक सर्व सजीवांत डीएनए आढळतात. हे रेणू पेशींचे कार्य आहे. वाढ व विभाजन प्रजनन नियंत्रित करतात म्हणून त्यांना प्रधान रेणू मास्टर मॉलिक्युल सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे डीएनएला मास्टर मॉलिक्युल म्हटलं जातं. का तर पेशींचे कार्य वाढ आणि विभाजन यांच्यावर नियंत्रण ते करत असतात म्हणून त्यांना मास्टर मॉलिक्युल असं म्हणतात. इथे वाढ डीएनए रेणूची रचना सर्व सजीवांसारखीच असते. इसवी सन 1953 साली आता डीएनएची रचना कोणी दिली बघा वॅटसन व क्रीक यांनी या रेणूच्या रचनेची प्रतिकृती तयार केली. जी सर्पिल आकार रचना आपण पुढे पाहणार आहोत या प्रतिकृतीत न्यूक्लियोटाइडचे दोन समांतर धागे शिडीसारखं स्ट्रक्चर तयार करतात, एकमेकांमध्ये लपेटलेले असतात. या द्विसर्पिल किंवा डबल हेलिक्स रचना असं म्हणतात. या रचनेची तुलना पिळवटलेल्या लवचिक शिडीशी करता येईल. आता ऍक्च्युअली कशी असते ती आपण येणाऱ्या स्लाइड्स मध्ये पाहणार आहोत. बघा डीएनए रेणूतील प्रत्येक धागा न्यूक्लियोटाइड नावाच्या अनेक लहान रेणूंचा बनलेला असतो. म्हणजे डीएनएतला प्रत्येक धागा त्याला न्यूक्लियोटाइड असं म्हटलं जातं आणि लहान लहान रेणूंचा तो बनलेला आहे. आता नायट्रोजनयुक्त पदार्थ कोणकोणते असतात तर ऍडेनिन ग्वानिन सायटोसिन व थायमिन अशा चार प्रकारचे असतात. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला आपण आरएनएचं स्ट्रक्चर बघणार म्हणजे रायबोन्यूक्लिक ऍसिड त्याच्यामध्ये एक थायमिनच्या जागी तिथे युरिया ऍसिड असतं. परंतु डीएनए मध्ये कोणकोणते नायट्रोजन बेस असतात तर ऍडेनिन ग्वानिन सायटोसिन व थायमिन अशा चार प्रकारचे असतात. त्यापैकी ऍडेनिन व ग्वानिन यांना प्युरिन्स असं म्हणतात. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यांचं प्युरिन्स कोणाला म्हटलं जातं? एमसीक्यू मध्ये आपल्याला हा क्वेश्चन विचारला जातो. हा क्वेश्चन विचारला जातो की ऍडेनिन व ग्वानिन यांना प्युरिन्स म्हणतात तर सायटोसिन आणि थायमिन यांना पिरिमिडिन्स असं म्हटलं जातं. हे दोन्ही नावं विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा कारण अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. न्यूक्लियोटाइडच्या रचनेत शर्करेच्या एका रेणूला एक नायट्रोजनयुक्त पदार्थ रेणू व एक फॉस्फोरिक अम्लाचा रेणू जोडलेला असतो. म्हणजे न्यूक्लियोटाइडची जी रचना असते तेव्हा शर्करेच्या एका रेणूला, शर्करा म्हणजे साखरेचा एक रेणू आहे, तर एक नायट्रोजनयुक्त पदार्थाचा रेणू आणि एक फॉस्फरस अम्लाचा रेणू याच्यामध्ये जोडलेला आपल्याला दिसतो. बघा नायट्रोजनयुक्त पदार्थ चार प्रकारचे असल्यामुळे न्यूक्लियोटाइड सुद्धा चार प्रकारचे असतात. म्हणजे आपण ऍडेनिन ग्वानिन सायटोसिन किंवा थायमिन बघितले हे चार प्रकार असल्यामुळे न्यूक्लियोटाइड सुद्धा चार प्रकारचे असतात. डीएनए च्या रेणूमध्ये न्यूक्लियोटाइडची रचना साखळीसारखी असते. म्हणजे डीएनए च्या रेणूमध्ये न्यूक्लियोटाइड जे असतात ते साखळीसारखे जोडलेले असतात. डीएनए चे दोन धागे म्हणजे शिडीच्या नमुन्यातील दोन खांब म्हणजे डबल स्पायरल हेलिक्स आपण बघितलेला आहे. प्रत्येक खांब आळीपाळीने जोडलेल्या शर्करेचा रेणू व फॉस्फोरिक अम्ल यांचा बनलेला असतो. याची रचना आपण पुढे पाहणार आहोत. शिडीची प्रत्येक पायरी म्हणजे हायड्रोजन बंधाने जोडलेली नायट्रोजनयुक्त पदार्थाची जोडी होय. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, नेहमीचा शेवटचा पॉईंट की नेहमीच ऍडेनिन बरोबर थायमिन ए टी अशी रचना आणि ग्वानिन बरोबर सायटोसिन आपल्याला अशा प्रकारची जोडी या डबल हेलिकल स्ट्रक्चर मध्ये दिसत असते. ऍडेनिन बरोबर थायमिन आणि ग्वानिन बरोबर सायटोसिन. आता इथे पहा वॅटसन आणि क्रिक यांनी दिलेला हे रचना आहे आणि अशा प्रकारे डबल हेलिकल स्ट्रक्चर या डीएनएचं असतं. पेशी केंद्रकामध्ये गुणसूत्र आहेत आणि गुणसूत्रामध्ये वर तुम्हाला पहिले पेशी दिलेली आहे. पेशीमध्ये काही घटक दाखवलेले आहेत पण त्याच्यात आपल्याला महत्त्वाचा स्टडी करण्याचा घटक म्हणजे कोणता आहे तर न्यूक्लियस आहे. पेशी केंद्रकामध्ये असतात गुणसूत्र आणि गुणसूत्रामध्ये जनुकांचे म्हणजे डीएनएचं स्ट्रक्चर अशा प्रकारे असतं. खाली तुम्हाला वॅटसन आणि क्रिक यांचा सुद्धा फोटो दिलेला आहे. यांनी या डीएनएचा शोध लावलेला आहे. आता जनुक म्हणजे काय बघा.
प्रत्येक जनुक म्हणजे जीन, प्रत्येक गुणसूत्र एकाच डीएनए रेणूचे बनलेले असते. या डीएनए रेणूतील रेणूखंडांना जनुके म्हणतात. जे रेणूखंड म्हणजे तुकडे तुकडे असतात रेणूंचे त्यांना जीन्स असं म्हणतात किंवा जनुके असं म्हणतात. डीएनए रेणूतील न्यूक्लियोटाइड्सच्या वैविध्यपूर्ण मांडणीमुळे भिन्न तऱ्हेची जनुके तयार होतात. म्हणजे यांची मांडणी वेगळ्या प्रकारची असते आणि त्याच्यामुळे वेगळ्या प्रकारची जनुक म्हणजे जीन्स तयार होतात. ही जनुके एका ओळीत रचलेली असतात. जनुके पेशींच्या आणि शरीराच्या रचनेवर व कार्यावर नियंत्रण ठेवतात. आता जनुकांचं कार्य काय आहे तर पेशींची आणि शरीराची रचना जी आहे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे जीन्स करत असतात म्हणजे जनुक करत असतात. तसेच ते अनुवंशिक लक्षणे माता पित्याकडून त्यांच्या संततीमध्ये संक्रमित करतात. म्हणजे ही अनुवंशिकता आहे एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे अशा प्रकारचे कॅरेक्टर्स ट्रान्सफर करणं. म्हणून त्यांना अनुवंशकतेचे कार्यकारी घटक असं सुद्धा म्हटलं जातं. कोणाला तर जीन्सला. त्यामुळे माता पिता व त्यांचे अपत्य यात पुष्कळसे साम्य आढळते. आणि जनुकांमध्ये हे शब्द वापरले पुष्कळसे, पूर्ण एक्झॅक्ट कॉपी मिळत नाही कारण हे लैंगिक प्रजनन आहे. जनुकांमध्ये प्रथिनांच्या निर्मिती विषयक माहिती साठवलेली असते. म्हणजे जनुकांमध्ये अशा प्रकारचं इन्फॉर्मेशन स्टोअर केलेलं असतं की कोणत्या प्रकारचं प्रथिन निर्माण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो इथे बघा आपल्याला डबल हेलिकल स्ट्रक्चर वॅटसन आणि क्रिकने दिले दिसतं. अशा प्रकारचे डायग्राम तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जाऊ शकते. बघा ऍडेनिन बरोबर थायमिन दिसतोय आणि सायटोसिन बरोबर गॉनिन दिसतोय. म्हणजे अशा प्रकारची रचना इथे असते. 3.4 नॅनोमीटर आणि 0.34 नॅनोमीटर छोटासा तुकडा आपल्याला दिसत आहे आणि त्याची विड्थ जी आहे ती 2 नॅनोमीटर आहे. अशा प्रकारे दोन हे हेलिकल डबल हेलिकल स्ट्रक्चर आपल्याला सर्पिलाकार अवस्थेत गुंतलेले दिसते आणि याची शिडी सारखी रचना आपल्याला दिसत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो डीएनए फिंगरप्रिंट. प्रत्येक व्यक्तीत असलेल्या डीएनएच्या आराखड्याचा क्रम शोधला जातो. वंश ओळखण्यासाठी किंवा गुन्हेगाराला ओळखण्यासाठी याचा उपयोग होतो. विद्यार्थी मित्रांनो आपण पुढल्या वर्षी बायोटेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जैव तंत्रज्ञानाच्या माध्यमातून फिंगरप्रिंट म्हणजे नक्की काय याच्याविषयी स्टडी करणार आहोत. एखादा गुन्हेगार जर आपला त्याचा काही बॉडीचा पार्ट म्हणजे उदाहरणार्थ केस असतील किंवा त्याची स्किन असेल मारणाऱ्या व्यक्तीच्या म्हणजे जो मेलेली व्यक्ती आहे त्याच्या नखामध्ये असे काही स्ट्रक्चर दिसले आणि एखादी संशयित व्यक्ती जर पकडली गेली आणि दोघांचे डीएनए मॅच झाले तर अशा प्रकारे गुन्हेगार पकडले जाऊ शकतात. म्हणजे डीएनए फिंगरप्रिंट माता पित्यांचा डीएनए हा त्याच्या संततीमध्ये मिक्स झालेल्या स्वरूपात असतो. म्हणजेच एखाद्या बालकाचे वडील कोण किंवा ही कोणाची संतती आहे ते ओळखण्यासाठी सुद्धा अशा प्रकारे डीएनए फिंगरप्रिंटचा वापर केला जातो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या सेशनमध्ये वॅटसन आणि क्रिक यांनी दिलेला डबल हेलिकल स्ट्रक्चर पाहिलं. डीएनए पेशीमध्ये न्यूक्लियस असतो, न्यूक्लियसमध्ये गुणसूत्र असतात आणि गुणसूत्रामध्ये डीएनए म्हणजेच हे पेशींवर पेशींच्या कार्यांवर आणि शरीराच्या रचनेवर नियंत्रण ठेवण्याचं काम या डीएनए मार्फत केलं जातं. आणि अनुवंशिकतेमध्ये एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कॅरेक्टर्स म्हणजेच काही गुणधर्म असतात ते संक्रमित करण्याचं काम सुद्धा डीएनए मार्फत केलं जातं. अशा प्रकारे डीएनए विषयी माहिती आपण या सेशनमध्ये घेतलेली आहे. धन्यवाद.